पण मित्रो, त्यानंतर मी इथे आलो आणि यांच्या सौंदर्य स्पर्धेमध्ये वगैरे यांनी भाग वगैरे घेतला आणि त्यांनी खूप चांगलं प्रतिनिधित्व केलं, पारितोषिक मिळवलं वगैरे. खरं म्हणजे सौंदर्य हे स्वातंत्र्याचं प्रतीक आहे. स्वातंत्र्याशिवाय सौंदर्य बहरत नाही आणि बहरलेलं सौंदर्य बघण्यासाठी रसिकत्व लागतं. त्याला निकोप दृष्टीने, आरोग्यपूर्ण दृष्टीने बघावं लागतं. सौंदर्याकडे नेहमी आरोग्यपूर्ण दृष्टीने पहा, म्हणजेच आपण सौंदर्याचा सन्मान करू शकतो. आणि हा सौंदर्याचा सन्मान झाला पाहिजे. तर मॅडम 25 वर्षानंतर ती तशीच होती. तेव्हा मी कॉलेजमध्ये तिच्यावर कविता लिहिली होती. ती जिन्याने खाली उतरत होती आणि मी वर चाललो होतो. तर तेव्हा ती मला कशी वाटली त्याची कविता. आवेग झेप घेई तुटला वरून तारा, आवेग झेप घेई तुटला वरून तारा, अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा. अजूनही तशीच ह्या मला वाटलं दुसरं कोणी असेल म्हणून मी हात लावून बघितलं की हो नाही तीच आहे म्हणे, मी तीच आहे. तर आवेग झेप घेई तुटला वरून तारा, अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा. ही एक आग आहे जवळून पाहण्याची, ही एक आग आहे जवळून पाहण्याची, या रूपगर्वितेच्या शहरात राहण्याची. ही एक आग आहे जवळून पाहण्याची, या रूपगर्वितेच्या शहरात राहण्याची. ही वीज घालते का बागेत येर धारा, अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा. मित्रो, हे एक चित्र आहे स्मरणात राहिलेले. हे एक चित्र आहे तसा अनुभव कॅमेऱ्यामध्ये कैद आहे. हे एक चित्र आहे स्मरणात राहिलेले, हे एक चित्र आहे स्मरणात राहिलेले, सुकुमार रंग काही पाण्यात पांगलेले. हे एक चित्र आहे स्मरणात राहिलेले, सुकुमार रंग काही पाण्यात पांगलेले, पाण्यातल्या आगीने केला पुन्हा इशारा, अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा. हे एक चित्र आहे स्मरणात राहिलेले, सुकुमार रंग काही पाण्यात पांगलेले, पाण्यातल्या आगीने केला मला इशारा, अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा. पुढे काहीतरी घडेल असं वाटायला लागलं. मित्रो, ही एक गोष्ट आहे स्वर्गातल्या नदीची, ही एक गोष्ट आहे स्वर्गातल्या नदीची, प्रेमात राख झाली कुठल्या तरी कवीची. ही एक गोष्ट आहे स्वर्गातल्या नदीची, प्रेमात राख झाली कुठल्या तरी कवीची. माझ्या घरात आहे, माझ्या घरात आहे तो गोष्ट सांगणारा, अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा, अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा. आता बाई, तर मित्रो, भारतातल्या स्त्रियांचं आयुष्य गर्दीत सांडलेली मी एक माळ आहे. स्त्रीचं आयुष्य कसं आहे? गर्दीत सांडलेली मी एक माळ आहे, प्रत्येक जन्म माझा झाला गहाळ आहे. भारतातल्या स्त्रियांचं असंच आहे, गहाळ झालेल्या मण्यासारखं आयुष्य आहे. गर्दीत सांडलेली मी एक माळ आहे, प्रत्येक जन्म माझा झाला गहाळ आहे. मी एकटीच बसते माझ्याच सावलीला, माझ्या सभोवती हा वैराण माळ आहे, माझ्या सभोवती हा वैराण माळ आहे. विहिरीकडे कुणी ह्या अजिबात येत नाही,
विहिरीकडे कुणी ह्या अजिबात येत नाही, बहुतेक साचलेला पाण्यात गाळ आहे. बहुतेक साचलेला पाण्यात गाळ आहे. माझा तिमीर कोणी उद्धारणार नाही. तिमीर म्हणजे अंधार. माझा तिमीर कोणी उद्धारणार नाही, येथील दैवतांना माझा विटाळ आहे. माझा तिमीर कोणी उद्धारणार नाही, येथील दैवतांना माझा विटाळ आहे. आणि बघा मॅडम, शेवटचं शेर आहे. आता हिमालयावर ओतावरून पाणी, लागलं तर विमानांनी नेऊन होता. आता हिमालयावर ओतावरून पाणी, बर्फात पेटलेला आतून जाळ आहे. आता हिमालयावर ओतावरून पाणी, बर्फात पेटलेला आतून जाळ आहे. प्रत्येक जन्म माझा झाला गहाळ. आता होणार नाही, कारण हिमालय पेटलेला आहे. त्यानंतर आता मातृभाषा दिन, फक्त 2-3 मिनिट घेतो, फार आपला अंत पाहणार नाही. तर मराठी भाषा कशी आहे, फार जुनी कविता आठवली तर सांगतो. मातृभाषा, प्रत्येकाची मातृभाषा. सांज जराशी ही मैफिल मला कशी वाटली प्रियाजी. सांज जराशी कलते वेळी चंद्रही गगनी झुलतो ग. सांज जराशी कलते वेळी चंद्रही गगनी झुलतो ग. गंधवतीचा ढळतो गजरण उगाच वारा चढतो ग. ओले तिच्या ओठांवरती धुंद मोगरा फुलतो ग. नवलाईच्या निळ्या सागरी मधाळ मासा चढतो ग. मराठी भाषा, तिची लावणी. अशी साजणी तुझी लावणी, रसरंगाची राणी ग. दवात न्हालीन अजून ओली शुक्राची चांदणी ग. तू शुक्राची चांदणी. झील कर्यानो घाई कसली, झील कर्यानो घाई कसली. तोडा थोडा लांब जरा, मस्त नारी तू थांब जरा ग. थांब जरा ग, थांब जरा. अगं तिकडे पडते थाप डफावर, अगं तिकडे पडते थाप डफावर. झोक तुझा हा न्यारा ग. प्रेमपूरच्या हृदय मंदिरी मदन घालतो वारा ग. मराठमोळान बोला गळा, कुठून शिकली चाळा ग. रोक ठोक हा सवाल आहे, कोण्या गावचा वानवळा ग. कोण्या गावचा वानवळा. पहिलं तिरी तू उभी कधीची ग ज्ञानेशाची विरहिणी. पहिलं तिरी तू उभी कधीची ग ज्ञानेशाची विरहिणी. पहिलं तिरी तू उभी कधीची ग ज्ञानेशाची विरहिणी. नाथागरची गवळण भोळी, रोजच करते वेणी फणी ग. रोजच करते वेणी फणी. आता पदरावरती जरदारीचा मोर कसा ग पैठणचा. पदरावरती जरदारीचा मोर कसा ग पैठणचा. छुम छुम छणन पैंजन वाजे, छंद कोण त्या फंदीचा ग. रामजोशी, माझा अत्यंत आवडता शायर. रामजोशाची तूच मे म्हणेन झकास चालणं सोलापुरी. रामजोशाची तूच मे म्हणेन झकास चालणं सोलापुरी. वाट वाकडीन ऐट फाकडी, ठेक्यात चालणं कोल्हापुरी पोरी. ठेक्यात चालणं. होनाजीचा टळा कपाळी, होनाजीचा टळा कपाळी. बाळी बुगडी पठ्ठ्याची ग. बाळी बुगडी पठ्ठ्याची. शाहीरान हौस पुरवली सोन पिवळ्या पवळीची. फक्कड कवीची. होनाजीचा टळा कपाळी, बाळी बुगडी पठ्ठ्याची ग. बाळी बुगडी पठ्ठ्याची. शाहीरान हौस पुरवली सोन पिवळ्या पवळीची. फक्कड कवीची छक्कड कविता, फक्कड कवीची छक्कड कविता. उरात गिरकी मारी गन, फिरकी सरशी दिल दिवाना. खलास झालाय पोरी ग. अगं कुळवंताचा पोर मला मी, म्हणती सारे भगला ग. आणि या कवितेच्या तरुणपणास्तो तारुण्याला मुकला ग. अशी साजणी तुझी लावणी, रसरंगाची राणी ग. दवात नालीन अजून ओली शुक्राची चांदणी. मित्र, एक शेवटची कविता, ती म्हणजे आई.
मित्र कार्यक्रम संपवून असाच घरी गेलो होतो आणि बायकोने दरवाजा लोटून घेतला होता. मी उघडला असा ढकलला तर बायको मुलाला घेऊन 2 मुलांना घेऊन कुशीत घेऊन झोपली होती. अंगावर तिने फुलांची चादर ओढून घेतली होती. आणि आई कशी असेल, अंगावर ओढून नक्षत्रांचे जाळे, ही पृथ्वी कशी असेल. आई पृथ्वी आणि श्री त्या काही वेगळ्या नाहीत, त्या एकच आहे. अंगावर ओढून नक्षत्रांचे जाळे, अंगावर ओढून नक्षत्रांचे जाळे, झोपली धराई कुशीत घेऊन बाळे, झोपली धराई कुशीत घेऊन बाळे. आई उन्हाची सावली, आई उन्हाची, तुमच्यासाठी तुम्हाला अर्पण करतो ही कविता. आई उन्हाची सावली, आई सुखाचे नगर, निळ्या आकाशा एवढा तिच्या मायेचा पदर. आई उन्हाची सावली, आई सुखाचे नगर, निळ्या आकाशा एवढा तिच्या मायेचा पदर. आई नावाची वाटते देवालाही नवलाई, आई नावाची वाटते देवालाही नवलाई, विठ्ठलही पंढरीचा म्हणे स्वतःला विठाई. आई कुणाचीही असो, आई कुणाचीही असो तिचा सन्मान करावा, आई कुणाचीही असो तिचा सन्मान करावा, तिने टाकलेला शब्द फुलासारखा झेलावा. ज्याला आई नाही त्याने पूजा मातीची करावी. म्हणजे भरपूर काम करावं. आमच्या प्रिया दामलेंसारखं काम करावं, मॅडम सारखं काम करावं, सुवर्णासारखं काम करावं. ज्याला आई नाही त्याने पूजा मातीची करावी, माऊलीची पाय धुळ रोज कपाळी लावावा. आईलाही कधी कधी आठवते तिची आई, आईलाही कधी कधी आठवते तिची आई. अशा वेळी जन्मा येते एक उदास अंगाई. मुलीनो लक्षात ठेवा, कशी होती तुझी आई नका विचारू आईला, कशी होती तुझी आई नका विचारू आईला. तिच्या डोळ्यातील पाणी जाते जाईच्या वेलीला, जाते जाईच्या वेलीला. समारोप करतो माझ्या दृष्टीने. धाडले प्राजक्ताने मला तुम्हाला तुमचे सांगायला, धाडले प्राजक्ताने मला तुम्हाला तुमचे सांगायला. अरे हा जन्मच आहे दिला फुलांची पखरण वेचायला. चमेली जाई जुई मोगरा बघून घे शेवंतीला जरा, बाग हा आजच आहे खरा आजचे गाणे गा पाखरा. आणि आपलं सिग्नेचर ट्यून, छोटा असो की मोठा आवाज वाढवा. तो रेडिओचं बटन असतं. छोटा असो की मोठा आवाज वाढवा. विजय हाशेर, छोटा असो की मोठा आवाज वाढवा, छोटा असो की मोठा आवाज वाढवा. पण दार जिंदगीचे जोरात ठोठवा. स्वर्गास आग लागो तिकडे बघू नका, दर्यात पोहणारा माणूस वाचवा.